नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मटकीची उसळ. एका कढईमध्ये मस्तपैकी आपल्याला तेल घ्यायचं आहे. थोडीशी राई तडतडली काही 1 चमचा जिरे टाकायचं. जिरे टाकूया. कटिंग केलेला बारीक चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पानं आणि कांदा कढईमध्ये तेलामध्ये खरपूस असं परतून घ्यायचं. आलं लसूण मिरचीचा ठेचा यामध्ये ॲड करायचा परतून घेतलेल्या कांद्यामध्ये आणि चांगलं असं खरपूस परतून घ्यायचं. अर्धा चमचा हळद, 2 चमचे मालवणी मसाला, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचे धने पावडर परतून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. चांगल्या प्रकारे मसाला तांदळामध्ये खरपूस भाजून घ्यायचा आहे जेणेकरून मसाल्याचा कच्चापणा दूर होईल. यामध्ये आपण शिजवून घेतलेली मोड आलेली मटकी आहे, आपण पाहू शकता. ही मोड आलेली मटकी आपल्याला या कढईमध्ये ऍड करायची, पाण्यासकट ऍड करायची. कढईमधील सर्व मटकी आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. आम्ही ही मटकीची उसळ बनवत आहोत. ही मटकीची उसळ आपण पाहू शकता ऑलमोस्ट जरा 1-2 उकळी आली का रेडी होईल. आणि चवीनुसार मीठ टाकत आहोत. चवीनुसार मीठ टाकून झाल्यावर परतून घ्यायचं. परतून झालेली आहे. 5 मिनिटं जरा गॅस स्लो करायचा. आपण पाहू शकता की मटकीची उसळ ही तयार व्हायला फक्त 1 उकळी येणं बाकी आहे. कढईमधील आपली मटकीची उसळ चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. आपण पाहू शकता उकळी सुद्धा आलेली आहे. ही आहे मटकीची उसळ. याच उसळीपासून मिसळ बनवतात. मी पाव आणले नाही आहेत, पण आपण सुकी उसळ आहे ना त्यापासून मिसळ बनवून आपण चमच्याने मिसळ नुसती अशीच घेऊन खाऊ शकतो. पहा, हे पहा सुंदर आहे ना, शिजली आहे, वाफा आलेली ही मटकीची उसळ. ही उसळ एका डिश मध्ये काढून घेऊया. रेडी झालेली आहे. हे पहा मटकीची उसळ. ही उसळ रेडी झाली आहे. ही आहे आमची मटकीची उसळ. मी ह्याच्यात एक आयडिया करणार आहे. ह्याच्यात मी जरासा वरती फरसाण शिवरणार आहे. जरा तिखट फरसाण जो मिळतो ना, तिखट गोडा कोणत्याही प्रकारचा फरसाण जर ह्याच्यावरती शिवरला ना तर आपल्याला मी सांगू इच्छितो या मटकीची उसळीची मिसळ बनते. आणि थोडासा वरती कांदा शिवरायचा, त्याच्यावरती जराशी कटिंग केलेली कोथिंबीर. वाव, सुंदर अशी मटकीची उसळ आणि त्यापासून बनवलेली मिसळ. साधी सोपी अशी घरी आई भाजी बनवत होती मटकीची उसळीची. म्हटलं आपण जरा घरात फरसाण पण आहे, फरसाण पण जरासं त्याच्यावर शिवरूया आणि मटकीची उसळ बनवूया. पाव आणलेली नाहीये, पण मी यापूर्वी मटकीची उसळ बनवून त्याच्यापासून मिसळ बनवलेली रेसिपी टाकलेली आहे. आपण ती जरूर बघा. आणि ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करा आणि मटकीची उसळ किंवा त्याच्यापासून बनवलेली भाजी बनवा आणि त्याच्यावरती जर फरसाण शिवरला तर सुकी मिसळ पण बनते आणि एकदम लाजवाब बनते. चमच्याने घेऊन खाल्ली तरी खूप सुंदर लागते. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून पहा मटकीची उसळ आणि त्यापासून बनवलेली मिसळ.